स्क्रीन दिसते का सर्वांना? हो माताजी. बरं, चालेल. मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता आपण 10वा हे जो अध्याय आपला श्लोक आहे त्या श्लोकाचं आपण आज वाचन करूया. मी श्लोक वाचते. कर्मेभ्य परितो हरे प्रियतया व्यक्ति ज्ञानिनस्तेभ्यो ज्ञान विमुक्त भक्ति परमा प्रेमैकनिष्ठास्ततः तेभ्यस्ता पशुपाल पंकजदृशस्थाभ्योऽपि साराधिका प्रेष्टा तद्वदीयं तदीयसरसितां नाश्रयेत् कृती. आता कोण वाचतंय? कोणाला वाचायचंय? मी वाचू माताजी. बरं, पहिल्यांदा भाषांतर वाचा आणि इतरांना सुद्धा कोणाला वाचायचंय हात वर करा. म्हणजे पहिल्यांदा अनुवाद वाचायचा आहे. हरे कृष्ण. अनुवाद बाय भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. शास्त्रात असे म्हटले आहे की सर्व प्रकारच्या सकाम कर्मी लोकांमध्ये ज्याला उच्चतर जीवन मूल्यांचे प्रगत ज्ञान प्राप्त झालेले आहे तो भगवान हरींना विशेष प्रिय आहे. या लोकांना ज्ञानी म्हणतात आणि अशा अनेक ज्ञानी जनांपैकी जो ज्ञानाच्या बळावर खरोखर मुक्त झालेला आहे तो कदाचित भक्तिमय सेवेस प्रारंभ करू शकतो. तो इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे. तथापि ज्याने प्रत्यक्षात विशुद्ध कृष्ण प्रेम प्राप्त केलेले आहे तो ज्ञानमुक्त व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. उच्चतर भक्तांमध्ये गोपिका श्रेष्ठ आहेत कारण त्या गोपाळकृष्णांवर सदैव आश्रित असतात. सर्व गोपींमध्ये श्रीमती राधा राणी श्रेष्ठ आहे कारण ती श्रीकृष्णांना सर्वाधिक प्रिय आहे. तिचे कुंड हे भगवान श्रीकृष्णांना तिच्या इतकेच प्रिय आहे. तर मग राधा कुंडाच्या तटावर निवास करण्यास आणि आनंदी भक्तिमय भावनेने भारलेल्या चिन्मय शरीराद्वारे प्रेरित होऊन श्री राधा गोविंद या दिव्य युगलांची प्रेममयी सेवा करण्यात कोण नकार देईल. या ठिकाणी दिव्य युगलांच्या अष्टकालीन लीला नित्य घडत असतात. खरोखर राधार कुंडाच्या तटावर भक्तिमय सेवा करणारे भक्त ब्रह्मांडामध्ये सर्वाधिक भाग्यवान होत. हरे कृष्ण.
तर आता इकडे आपण बघितलंय ना, या 10व्या श्लोकामध्ये त्यांनी विविध जे भक्त आहेत त्यांचे स्तर जे आहे ते अगदी कर्मीपासून किंवा विकर्मीपासून चालू केले. विकर्मीपेक्षा कर्मी श्रेष्ठ आहे, कर्मीपेक्षा श्रेष्ठ ज्ञानी आहेत, ज्ञानीपेक्षा श्रेष्ठ भक्त आहेत, भक्तांमध्ये ज्या गोपिका आहेत त्या श्रेष्ठ आहेत, सर्व गोपींमध्ये राधा राणी आहे ती सर्वश्रेष्ठ आहे. आणि अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलंय की प्रत्येक की कुठला भक्त सर्वश्रेष्ठ आहे. तर आता हे आपण तात्पर्य हे कोण सुरू करते आता तात्पर्य? सुषमा माताजी. हो माताजी, मी करते. वाचू का? हा, वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद यांचे द्वारा. या क्षणी जवळजवळ सर्वजण कोणते ना कोणते सकाम कर्म करण्यात मग्न आहेत. ज्यांना कर्म करून भौतिक लाभ मिळवण्याची इच्छा असते त्यांना कर्मी म्हणतात. या भौतिक जगातील सर्व जीव मायावश झालेले आहेत. याचे वर्णन विष्णू पुराणांमध्ये 6.7.61 पुढील प्रमाणे केलेले आहे. विष्णू शक्ती परा प्रोक्ता क्षेत्रज्ञाख्या तथा परा अविद्या कर्म संज्ञान्या तृतीया शक्ती ऋष्यते. ऋषींनी भगवंतांच्या शक्तीचे 3 प्रकारात विभाजन केले आहे आणि ते प्रकार म्हणजे आध्यात्मिक शक्ती, तटस्थ शक्ती आणि मायाशक्ती. मायाशक्ती किंवा भौतिक शक्ती ही 3ऱ्या श्रेणीची शक्ती, तृतीय शक्ती समजली जाते. मायाशक्तीच्या कचाट्यात सापडलेले जीव डुकरा कुत्र्यांप्रमाणे केवळ इंद्रियाभोगाकरता काबाड कष्ट करतात. तरी देखील या जीवनात किंवा पुण्यकर्मे करून पुढील जीवनात वेदांमध्ये वर्णिलेले यज्ञ करण्याकडे काही कर्मी आकर्षित होतात. अशा प्रकारे त्यांच्या पुण्याईच्या बळावर त्यांना स्वर्गलोकाची प्राप्ती होते. वास्तविक जे लोक वैदिक आदेशांचे काटेकोर पालन करून यज्ञ करतात त्यांना चंद्रलोक किंवा त्यापेक्षाही श्रेष्ठ लोकांची प्राप्ती होते. भगवद्गीतेत 9.21 सांगितल्याप्रमाणे क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती. त्यांची कथा तथाकथित पुण्याई संपल्यावर त्यांना परत मर्त्यलोक किंवा पृथ्वीवर पाठविले जाते. असे लोक पुण्यकर्मांच्या बळावर जरी स्वर्गामध्ये जाऊन हजारो वर्षांपर्यंत सुखोपभोग घेत असले तरी त्यांच्या पुण्याईचा क्षय होताच ते भूतलावर परतून येतात. पाप अथवा करणाऱ्या सर्व कर्मीजनांची हीच स्थिती आहे. या पृथ्वीवर आपल्याला अनेक व्यापारी, राजकीय पुढारी, इतर लोक आढळतात आणि त्यांना केवळ भौतिक सुखातच स्वारस्य असते. ते पापपुण्याचा जराही विचार न करता पैसा मिळविण्याच्या मागे असतात. अशा लोकांना कर्मी किंवा भोगवती म्हणतात. कर्मी लोकांपैकी काही विकर्मी लोक असतात आणि ते वैदिक आदेशांना झुगारून देतात. वैदिक ज्ञानाच्या आधारावर कर्म करणारे सकाम कर्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याकरिता त्यांच्याकडून वरप्राप्तीकरिता यज्ञ करतात. अशा प्रकारे त्यांना उच्च लोकाची प्राप्ती होते. असे कर्मीजन विकर्मींपेक्षा श्रेष्ठ असतात कारण ते वेदांच्या आदेशांचे पालन करतात आणि ते श्रीकृष्णांना निश्चित प्रिय असतात. भगवद्गीतेत 4.11 भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ये यथा माम प्रपद्यते तांस तथैव भजाम्यहम. ज्या प्रमाणात मनुष्य मला शरण येतो त्या प्रमाणात मी त्याला फळ देतो. श्रीकृष्ण इतके दयाळू आहेत की ते भक्तांच्या इच्छा तर सोडाच, परंतु कर्मी व ज्ञानी लोकांच्या इच्छाही पूर्ण करतात. कर्मीजनांना स्वर्गलोकाची प्राप्ती झाल्यानंतरही जर सकाम कर्माविषयी आसक्ती असली तर मृत्यूनंतर त्यांना नवीन भौतिक देह धारण करावा लागतो. एखाद्याने पुण्यकर्म केल्यास त्याला स्वर्गलोकात एका देवाचे शरीर मिळते किंवा तत्सम उच्च श्रेणीचे भौतिक सुख मिळते. उलट पक्षी पापकर्मे करणाऱ्यांचे पतन होते व त्यांना पशु, वृक्ष किंवा वनस्पती म्हणून जन्म घ्यावा लागतो. अशा प्रकारे विकर्मी अर्थात वैदिक आदेशांचे पालन न करणाऱ्या दुराचारी लोकांची विद्वान ऋषीमुनी प्रशंसा करीत नाहीत. श्रीमद भागवतात 5.5.4 सांगितले आहे की नूनम विकर्म यदि प्रीतय आपृणोति
न साधु मन्ये यत आत्मनोय मसन्नपि क्लेशद आस देह. केवळ इंद्रिय भोगाकरिता कुत्र्या डुकऱ्याप्रमाणे कठोर परिश्रम करणारे भौतिकवादी लोक खरे तर वेडेच असतात. केवळ इंद्रिय भोगाकरिता ते सर्व प्रकारची कुकर्मे करतात. भौतिक सकाम कर्मे बुद्धिमान मनुष्याला मुळीच शोभत नाहीत, कारण अशा सकाम कर्मांचे फळ म्हणून त्याला दुःखमय असे भौतिक शरीर धारण करावे लागते. भौतिक अस्तित्वाला जोडून असलेल्या 3 प्रकारच्या क्लेशातून बाहेर पडणे हेच मनुष्य जीवनाचे उद्दिष्ट आहे. दुर्दैवाने सकामकर्मी लोक पैसा मिळविण्याकरता आणि येनकेन प्रकारेन क्षणभंगूर भौतिक सुखसुविधा मिळविण्याकरता वेडे झालेले असतात. म्हणून त्यांना नीच योनीत जन्म घेण्याचा धोका पत्करावा लागतो. भोगवादी लोक या भौतिक जगात सुखी होण्यासाठी मूर्खासारख्या योजना आखतात. ते असा विचार करीत नाहीत की आपण थोडीच वर्षे जगणार आहेत आणि त्यातील बहुतांश वेळ इंद्रिय भोगाकरिता धनप्राप्ती करण्यात जाणार आहे. अशा सर्व कृत्यांचा शेवट मृत्यूमध्ये होतो. भौतिकवादी लोक असा विचार करत नाहीत की वर्तमान देह सोडल्यावर आपल्याला नीच पशु, वनस्पती किंवा वृक्ष म्हणून जन्म घ्यावा लागेल. अशा प्रकारे त्यांची सर्व कृत्ये मनुष्य जीवनाची उद्दिष्टे पराभूत करणारी असतात. त्यांचा जन्म तर अज्ञानात झालेला असतोच आणि त्यांची विचारधाराही अज्ञानाने भरलेली असते व या अवस्थेत ते विचार करतात की गगनचुंबी इमारती, मोठ्या गाड्या, मान सन्मान या सर्व गोष्टींच्या रूपाने आपल्याला भौतिक लाभ मिळत आहेत. त्यांना वाटते की पुढच्या जन्मी आपले पतन होईल व आपल्याला आपल्या सर्व कृत्यांचे एकच फळ मिळेल, पराभव. पराभवस्तावद अबोध जातः हा श्रीमद भागवताचा 5.5.5 निर्णय आहे. म्हणून आपण आत्मतत्व जाणण्याकरिता उत्सुक असले पाहिजे. आत्मतत्वाने आपण जाणतो की आपले स्वरूप म्हणजे भौतिक देहापासून आत्मा हे आहे. जोपर्यंत आपण या स्तरावर येत नाही तोपर्यंत आपण अज्ञानाच्या स्तरावर असतो. केवळ इंद्रियांच्या संतोषाकरिता आपला मौल्यवान वेळ व्यर्थ घालविणाऱ्या हजारो नव्हे तर लाखो लोकांपैकी कदाचित एखादा मनुष्य ज्ञानाच्या स्तरावर येतो व त्याला जीवनाची उच्चतर मूल्ये समजतात. अशा व्यक्तीला ज्ञानी म्हणतात. ज्ञानी मनुष्य जाणतो की सकाम कर्मे आपल्याला भवबंधनात टाकतील आणि त्यामुळे आपल्याला एकामागोमाग एक भौतिक शरीर स्वीकारित राहावे लागेल. श्रीमद भागवतातील शरीरबंध या शब्दाने सुचविल्याप्रमाणे जोपर्यंत मनुष्य इंद्रिय सुखाची कामना करतो तोपर्यंत त्याचे मन सकाम कर्मात लिप्त राहते आणि त्यामुळे त्याचा सतत पुनर्जन्म होत राहतो. हरे अशा कृष्ण. आता आणि कोणाला वाचायचं आहे का? मी वाचू? हा, चालेल, वाचा. अशा प्रकारे ज्ञानी मनुष्य कर्मीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण तो इंद्रिय भोग देणाऱ्या अंध कर्मांपासून निदान परावृत्त झालेला असतो. हा प्रत्यक्ष भगवंताचा निर्णय आहे. तथापि कर्मी लोकांच्या अज्ञानापासून जरी ज्ञानी मनुष्य मुक्त असला तरी जोपर्यंत तो भक्तिमय सेवेच्या स्तरावर येत नाही तोपर्यंत त्याला सुद्धा अज्ञानीच समजले जाते. अशा मनुष्याला ज्ञानी म्हणून स्वीकारलेले असले तरी त्याचे ज्ञान अशुद्धच समजले जाते, कारण त्याला भक्तिमय सेवेसंबंधी काहीच ज्ञान नसते व त्यामुळे तो भगवंताच्या चरण कमलाची उपेक्षा करतो. जेव्हा एखादा ज्ञानी भक्तिमय सेवेचा स्वीकार करतो तेव्हा तो सामान्य ज्ञानी व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ ठरतो. अशा प्रगत मनुष्याला ज्ञानविमुक्त भक्तिपरम असे म्हणतात. ज्ञानी कशा प्रकारे भक्तिमय सेवेचा स्वीकार करतो याचे वर्णन भगवद्गीतेत 7.19 केलेले आहे. तिथे श्रीकृष्ण म्हणतात की बहुना जन्मना मनते ज्ञाना वान्माम प्रपदंतते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. श्रीकृष्णांच्या चरण कमलांची शरणागती पत्करणारा मनुष्य वास्तविक बुद्धिमान असतो, परंतु असा महात्मा दुर्मिळ असतो.
निर्दिष्ट विधींना अनुसरून भक्तिमय सेवा केल्यावर मनुष्य नारद, सनक आणि सनातन यांच्यासारख्या महान वैष्णवांच्या पदचिन्हांचे अनुसरण करून रागानुग भक्तीच्या स्तरावर येतो. त्यावेळी भगवंत त्याला श्रेष्ठ म्हणून स्वीकारतात. कृष्ण प्रेमाचा विकास केलेले भक्त निश्चितच श्रेष्ठ असतात. या सर्व भक्तांपैकी गोपिकांना श्रेष्ठ समजले जाते, कारण श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त त्यांना इतर काहीच माहीत नसे. शिवाय त्या श्रीकृष्णांकडून कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा करीत नसत. खरोखर कधी कधी श्रीकृष्ण त्यांच्यापासून दूर जाऊन त्यांना दुःख सागरात लोटत असत, तरी देखील त्या श्रीकृष्णांना विसरू शकत नसत. जेव्हा श्रीकृष्णाने मथुरेत जाण्याकरता वृंदावन सोडले, तेव्हा गोपी अत्यंत व्याकुळ झाल्या आणि त्यांनी आपले उर्वरित जीवन श्रीकृष्णांपासून झालेल्या वियोगामुळे केवळ क्रदन करीत व्यतीत केले. याचा अर्थ असा की एकाच दृष्टीने त्या श्रीकृष्णांपासून कधीच दूर झाल्या नव्हत्या. कृष्ण स्मरण आणि कृष्ण संग यात काहीच भेद नाही. उलट विप्रलंब सेवा किंवा विप्रलंब श्रीकृष्ण विप्रलंब सेवा किंवा श्रीकृष्णांचे दूर राहून केलेले चिंतन हे श्रीकृष्णांची प्रत्यक्ष सेवा करण्यापेक्षा फारच श्रेष्ठ आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा असेच विरह भावनेमध्ये श्रीकृष्णांचे चिंतन केले होते. अशा प्रकारे जितक्या भक्तांमध्ये श्रीकृष्णांकरता विशुद्ध भक्तिमय सेवा विकसित झाली आहे, त्यांच्यामध्ये गोपिका सर्वात श्रेष्ठ आहेत आणि या गोपिकांमध्ये श्रीमती राधाराणी सर्वोच्च आहे. कोणीही श्रीमती राधाराणींच्या भक्तीपेक्षा श्रेष्ठ भक्ती करू शकत नाही. खरोखर स्वयं श्रीकृष्ण सुद्धा श्रीमती राधाराणीचा भाव समजू शकत नाही, म्हणून त्यांनी तिचे पद स्वीकारले व तिचे दिव्य भाव समजण्याकरता ते श्री चैतन्य महाप्रभू म्हणून अवतरले. अशा प्रकारे श्री रूप गोस्वामीने क्रमशः असा निष्कर्ष काढला आहे की श्रीमती राधाराणी ही श्रीकृष्णाची सर्वोच्च भक्त आहे व तिचे कुंड हे सर्वोच्च तीर्थस्थान आहे. सप्रमाण पुष्टी म्हणून चैतन्य चरितामृतात लघु भागवतामृत उत्तरखंड 45 या ग्रंथातील खालील श्लोक दिला आहे. यथा राधा प्रिया विष्णुस्तस्या कुंड प्रिया तथा सर्व गोपेषु सैविका विष्णोरत्य न वल्लभा. ज्याप्रमाणे श्रीमती राधाराणी भगवान श्रीकृष्णांना विष्णूंना प्रिय आहे, त्याचप्रमाणे राधाकुंड ही त्यांना तेवढेच प्रिय आहे. सर्व गोपींमध्ये केवळ तीच भगवंतांना सर्वाधिक प्रिय आहे. म्हणून कृष्ण भावनामृत रुची असणाऱ्या सर्व लोकांनी शेवटी राधा कुंडाचा आश्रय घ्यावा व तिथे जीवनभर भक्तिमय सेवा करावी. उपदेशामृताच्या 10व्या श्लोकाचा रूप गोस्वामींनी सांगितलेला हाच तो निष्कर्ष आहे. हरे कृष्ण माताजी. कृष्ण. आता आपण हे 11वा जो श्लोक आहे तो आता नंतर पुढे घेऊया. आता इकडे तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हो माताजी. एक मिनिट, मी हे रेकॉर्डिंग बंद करते.